पाहता क्षणी सर्वांना आवडणारी आणि टेस्टी अशी डिश आज आपण बनवणार आहोत, ती म्हणजे शाही पनीर। आपण एकदम सुपर टेस्टी आणि रेस्टॉरंट स्टाईल शाही पनीर बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी कढईत एक पळी तेल घेऊया। तेलात आपण पनीर टाकून घेणार आहोत। इथे मी 200 ग्रॅम पनीरचे त्रिकोणी तुकडे करून घेतले आहेत। आता आपल्याला हे थोडे गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत। तुम्हाला जसे पनीर आवडत असेल तसे तुम्ही कट करून घ्या। पनीर थोडे गोल्डन झाले आहे। आता आपण हे बाहेर काढून घेऊयात। पनीर आपल्याला जास्त गोल्डन करायचे नाही, आपल्याला ते थोडे सॉफ्टच ठेवायचे आहे। पनीर काढल्यानंतर आता त्याच तेलामध्ये आपण मसाला तयार करणार आहोत। त्यासाठी 1 चक्री फूल, 1 मोठी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंग, 1 ते 2 लहान वेलची। आता आपल्याला हे सर्व मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत। हे मसाले फ्राय करत असताना गॅसची फ्लेम लो ठेवावी। आता त्यात 2 मध्यम आकाराची कांदी मोठी चिरून टाकली आहेत। त्यातच मोठ्या आकाराची 4 टोमॅटो मोठी चिरून टाकली आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 4-5 बदाम, 4-5 काजू आणि ग्रेव्हीला थोडा थिकनेस येण्यासाठी खरबूजच्या बिया टाकून घ्यायच्या आहेत। आता आपण हे 2 मिनिटं चांगलं फ्राय करून घेणार आहोत। फ्राय झाल्यानंतर यात 1 वाटी पाणी टाकून घेऊयात। चवीसाठी 1 चमचा मीठ टाकूयात। मीठ टाकल्यानंतर यात 1 चमचा जिरे टाकून घेऊयात। नंतर यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं लो फ्लेमवरती शिजू द्यावं। 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्हाला पाहता येईल अगदी सॉफ्ट सर्व शिजलं आहे। आता आपण यातील खडे मसाले काढून घेऊयात। जर आपण यातच ठेवले तर भाजीची थोडी चव बदलते। सर्व मसाले काढल्यानंतर आता हे गार झाल्यावर आपल्याला याची मिक्सरमध्ये बारीक अशी एक प्युरी तयार करून घ्यायची आहे। त्यानंतर ही प्युरी गाळणीच्या मदतीने गाळून घेऊयात। आता हे चम्मचच्या किंवा हाताच्या मदतीने गाळून घेऊयात। गाळणीत राहिलेला वर मसाला तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता। तर आपल्याला शाही पनीरसाठी लागणारी एकदम बारीक अशी पेस्ट तयार आहे। आता मी भाजीला फोडणी देणार आहे। त्यासाठी कढईत 2 चमचे बटर टाकूयात। तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्हाला तेल किंवा तुपाचाही वापर करता येईल। बटर थोडंसं वितळल्यावर त्यात 1 मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकूयात। यामुळे भाजीला कलर खूप छान येतो। हे करत असताना गॅसची फ्लेम लो ठेवावी। नंतर त्यात अर्धा चमचा हळदी पावडर, नंतर हे हलवून नीट व्यवस्थित मिक्स करून घ्या। लगेच त्यात आपण बारीक केलेला मसाला टाकून घेऊयात। मिरची पावडर जळणार नाही याची काळजी घ्यावी। जर तुमच्या गॅसची फ्लेम हाय असेल तर गॅस बंद करून मग तिखट टाकावे। आता हा मसाला हलवत कढईत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे। तुम्हाला पाहता येईल किती छान असा ग्रेव्हीला कलर आला आहे। आता त्यात पनीर टाकून घेऊयात। मसाला चांगला कोरडा झाला आहे, त्यासाठी त्यात थोडंसं पाणी टाकून घेऊयात। पाणी तुम्हाला तुमच्या अंदाजाने कमी किंवा जास्त करता येईल। नंतर चांगलं हलवून 5 ते 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे। नंतर भाजीला थोडीशी छान चव येण्यासाठी अर्धा चमचा साखर टाकून घेऊयात। इथे भाजीत थोडं मीठ कमी असेल तर मीठही टाकता येईल। नंतर भाजी हलवून 1 उकळी काढून घ्यायची आहे। आपण मसाला गाळणीने गाळून घेतल्यामुळे खूप छान अशी ग्रेव्ही तयार आहे। आता त्यात 2 ते 3 चमचे फ्रेश क्रीम टाकून घेऊयात। जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्हाला दुधावरच्या सायचाही वापर करता येईल। नंतर हे नीट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। नंतर यात सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडं बटर टाकून घेऊयात। त्यामुळे याची टेस्ट खूप छान होते। आता आपली परफेक्ट अशी शाही पनीरची भाजी तयार आहे।
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता आपण भाजी प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपली शाही पनीरची भाजी अगदी तयार आहे. वरून थोडंसं फ्रेश क्रीम आणि कोथिंबीर टाकूयात. जर तुम्हाला शाही पनीरची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थँक्यू. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन.